बघा यो माणूस आता काय म्हणतोय, काय म्हणताय का महाराज बोला? कसं आहे गावात पैसा आपल्याकडे जास्त, कुठल्या बी देवळ्यात देणगी आपली जास्त, कुठं बी जाऊ दे खर्चाला तटक नाही, कुठल्या कडेला आपलं नाव लागते का पैसा देतोय. बरोबर आहे, खरं ते ना बळ, सगळं तुझं बरोबर आहे, सगळ्या देवाची देणगी तू दिलीस, देणार 5 रुपये करेल नाव पहिल्यांदा येते का नाही ह्यो बघतोय. आणि गुरुवाच्या दुकानाचं 20 रुपये डाळी तो ह्यो द्यायचा. अरे म्हणते मी बारे कुणी एवढं एवढं दिलं. अरे अनंत कोटी ब्रह्मांडाचा नायक तो सद्गुरु हाय, आणि त्याला दान देणारा तू आणि मी कोण हाय? अरे त्याला कोण काही देऊ शकत नाही, उलट त्याच्याकडनं निज प्रेम आणि निज भक्ती आपण घ्यायची, ते पण कस त्याच्या चरणावर अनन्य होऊन. तुझ्या विना अन्य कोणी नाही हे जेव्हा अंतकरणानं त्या सद्गुरूच्या चरणावर आपण पडल त्यावेळी तो आपल्याला निज प्रेम देईल. म्हणून सांगतोय हे असल्या माणसांच्या सारखं चुरून पोळ्याने बोंबलं मिळवली असलं यांचं काम आहे. चांगलं करतोय मला सांगतो, आता ही वळखीच्या जी असली नाही काय, ही जी नवीन लोक आहे त्यांच्यासाठी सांगतो, अख्ख्या कोल्हापूर जिल्ह्यात कुठं मी भजन असू दे, आलो थांबित मला बोलवा, कुठं मी भजन असू दे, एक गोष्ट ठरलेली, पंत संप्रदाय भजनी मंडळ कोगेंचं भजन असलं माझी नामना गेल, कारण काय मी असू बर ह्याच्या नादाला लागलो. अहो 3 वर्ष लागेल विना बिल तो बायोडाटा बंप मागं रिप्लाय काय येईना, इतकं कोल्हापूर जिल्ह्यात नव पुण्यात बी यांचा बायोडाटा बंबातच गेल. आता ह्याच्या नादाला लागून काय करायचं म्हणून म्हणलं सद्गुरूंच्या नादाला लागूया. सद्गुरूंच्या नादाला लागून तुझं चांगलं तरी झालं का नाही ते सांग जनतेला. चांगलं झालंय म्हणून ह्या भावाचं आता चांगलं करूया. ह्या पुढे भक्ताची प्रभू घेतो कसोटी मग साय होतो, भक्ताची प्रभू घेतो कसोटी मग साय होतो, पण संत देता भक्ती आवी Thank you.
ला तेव्हा दामाजीने लुटले सर्व कोणा रे लावी केला त्याने आपला महाराजी घेतली विश्रांती पैसे देऊन येतो दर्शने दर्शन सपा चढ़